दिवाळी सुट्टीचा हंगाम आणि शाळांना सुट्ट्या यामुळे देवगड येथील पर्यटन स्थळ पर्यटकांनी बहरली आहेत। पवनचक्की गार्डनसह समुद्रकिनारी देश विदेशातील पर्यटकांची वर्दळ वाढू लागली आहे। तालुक्याच्या विविध भागात पर्यटकांची उपस्थिती असते, त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला यातून चालना मिळते। परीक्षा उरकल्याने अनेकांनी देवगड इथं पर्यटनाचा बेद आखल्याचं चित्र आहे। त्यानुसार देवगडसह तालुक्यातील किल्ले विजयदुर्ग आणि श्री क्षेत्र कुणकेश्वर इथंही पर्यटकांची वर्दळ वाढू लागली आहे। देवगड येथील समुद्रकिनारी तसेच पवनचक्की भागात पर्यटकांकडून सेल्फीची मजाही लुटली जाते। स्थानिक हॉटेल व्यवसाय पर्यटकांमुळे तेजीत सुरू असल्याचं चित्र आहे। मासे चिकन यासाठी हॉटेलमध्ये मोठी मागणी असते। स्थानिक पातळीवर मासळीचे दरही वाढलेत। खासगी वाहनं घेऊन पर्यटक येत असल्यानं रहदारीतही मोठी वाढ झाली आहे। नेहमी आवडतं कोकण आपलं आहे म्हणून नाही, कोकण खरंच सुंदर आहे। समुद्रकिनारी जगभरचे आपला देवगडचा समुद्रकिनारा पवनचक्क्या खाली उतरल्यानंतर ते दिसणारा सगळा डोंगर परिसर ते फार सुंदर दिसतं। आता ही नवीन बाग जी केलेली आहे ती बाग नव्हती। लोक मी जेव्हा यायचो नवीन पायवाटेने खाली उतरायचो, किनाऱ्यावर जायचो। आता ही छान त्याची बाग केली, फार सुंदर अशी जागा केलेली आहे। त्यामुळे पर्यटकांना त्याचं आकर्षण करण्यासाठी काहीतरी केलं आहे तर मला खरंच आनंद होतो। आपण पर्यटकांना आकर्षण करण्यासाठी काही आपल्या कोकणात करतच नाही, त्या अनुषंगाने मला ही गोष्ट फारच आवडते। आणि ज्या पद्धतीने हे सगळं वातावरण आहे, इथे हवा खूप छान आहे आणि समुद्रकिनारा तर फारच अप्रतिम आहे। तिथे इथे नेहमी यायला आवडतं। रवींद्रनाथ टागोरांची कविता आहे, त्या कवितेमध्ये असं म्हणतात की जग हिंडून आलात आता घरामागच्या अंगणात जा, तिकडे अंगणात मागच्या अंगणाच्या वेलीवरचा दवबिंदू पहा। तर मी कोकणात जेव्हा जेव्हा येतो जग हिंडून तेव्हा मला असं वाटतं की त्या वेलीवरचा दवबिंदू बघायला आहे। असं हे माझं सुंदर कोकण आणि मी स्वतः माझ्या कामानिमित्त येतो, एकटा येतो आणि माझ्या अनेक मित्रमैत्री आता माझा इंदारी मित्र आहे त्याला मी सांगितलं तो म्हणतो की आपलं बंगाल खूप सुंदर आहे। त्यामुळे तो कोकण पाहिला असं बंगाल सुंदर म्हणतो आणि गमतीने म्हटलं त्याला। आणि मी त्याला मुंबईपासून कोस्टल रोडनी मुंबईपासून मालवणपर्यंत घेऊन आलो आणि नंतर आम्ही गोव्याला फिल्म फेस्टिवलला आलो। तेव्हा गोव्याच्या पणजीतनं निघून आम्ही उलट्या बाजूनी मालवणपर्यंत घेऊन त्याचा संबंध कोकण त्याला दाखवला आणि तो इतकी आठवण काढतो की तुम्हाला कोकण बहुत सुंदर आहे। परत तो बंगाली, त्यामुळे आपले मासे, आपले माशांचे प्रिपरेशन हे त्याला भयंकर आवडतो। कोकणच्या भयंकर प्रेमात आहे, तो मला परत घ्यायला आवडतो। तसं आपले सुंदर कोकण आहे, आपलं सुंदर देवगड आहे, तिकडे मला नेहमी यायला आवडतं। ज्ञानेश्वरला आणि आपलं त्याच्या पुढे मिठगाव ना, मिठगावचा समुद्रकिनारा ते मिठगावचं देऊळ जे आतमध्ये आहे ना, जे पहिल्यांदा मी गेलो त्या देवळामध्ये समुद्रातल्या, तर मी असं म्हटलं की आत्ताच्या आता मुंबईवरनं तुमचं इव्हेंट मागवा, तुमची शूटिंग करू शकतो। हे कोकणात असं आम्ही म्हणतो की कोकणात तुम्ही कुठेही कॅमेरा ठेवला तर ते लोकेशन। आम्ही सिनेमातली माणसं कोकणात कुठेही कॅमेरा ठेवा, कुठल्याही लाईटमध्ये ठेवा, ते लोकेशन आहे। दिवसाच्या लाईटमध्ये, आर्ट लाईटमध्ये कॅमेरा ठेवा तरी तो लोकेशनच आहे। त्यामुळे कुणकेश्वरचं देऊळ फार सुंदर आहे आणि तिथून मिठगाव होतं आणि कुणकेश्वरचा समुद्र किनारा तो बीचसुद्धा फार सुंदर आहे। विजयदुर्गच्या किल्ल्यावरती आता मी या माझ्या सगळ्या मुलाबाळांना घेऊन आलो, त्यांनी विजयदुर्गचा किल्ला त्यांना खूप आवडता, मी सुद्धा पाहिला होता, तिथेही शूटिंग केलं होतं मी। नंतर आम्ही रामेश्वरच्या देवळात जाऊन आलो, ते मला सगळ्यांना खाली जाऊन ते देऊळ दाखवायला आवडतं। ते देऊळ इतकं अप्रतिम प्रकार आहे, जर जमिनीच्या खाली जवळपास म्हणावं देऊळ आहे। आणि आपल्याकडे खूप अशी ठिकाणं आहेत, छान छान ठिकाणं आहेत आणि सुदैवानं असं झालं की थोडाफार अपवाद वगळता त्याचं अजून तसं पर्यटक जाऊन जे ते म्हणजे घाण करून टाकतात तसं झालेलं नाही। अजून आपण त्याचं सौंदर्य टिकलेलं आहे। कारण कोकणी माणूस त्याची एक वैशिष्ट्य, कोकणीमधलं वैशिष्ट्य स्वच्छ राहतो। तो स्वच्छ राहतो, त्याचा परिसर स्वच्छ ठेवतो। तसा आपला सगळा कोकणचा परिसर इतका त्यांनी स्वच्छ नीट ठेवलेला आहे आणि तो असाच राहावा, त्याची माती आपण करू नये आणि हा कोकण असाच सुंदर ठेवावा आणि त्याला जो एथनिक त्याचा भाग आहे ना, एथनिक आनंदाचा जो भाग आहे, खाणं पिणं इथलं वातावरण ठेवावा आणि हा सगळा नजारा हे असं कायम राहावं असं मला वाटतं। आम्ही आणलेलं आहे इकडे, तिची मैत्रीण आहे आणि आम्ही तिला घेऊन आलो दाखवायला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।